कोकण शिक्षक मतदार संघाच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर या निकालातील फरकाचा आकडा पाहून शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांसह आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये कमालीची अस्वस्थता दिसून येत आहे. आपल्या उमेदवाराचा एवढ्या मोठ्या फरकाने पराभव होईल अशी तीळ मात्र शंका नसलेल्या कार्यकर्त्यांना पराभवाचा झटका सहन होण्यापलीकडचा आहे. महाविकास आघाडीमधील नेमकी कोणत्या पक्षाने आपली कामे केली नाही हे शोधण्याचे काम शेकाप कार्यकर्त्यांना दिले असल्याची दबक्या आवाजात चर्चा होत आहे. रायगडमध्ये विद्यमान आमदारांचा असा दारुण पराभव झाल्याने पुढील काळात रायगडमध्ये तरी महाविकास आघाडीत काय होणार असा प्रश्न कार्यकर्त्यांना पडला आहे. कोकण शिक्षक मतदारसंघात भाजप, बाळासाहेबांची शिवसेना, रिपाई शिक्षक परिषद व मित्र पक्ष महायुतीचे उमेदवार ज्ञानेश्वर म्हात्रे आणि शेतकरी कामगार पक्षाचे बाळाराम पाटील यांच्यात अटीतटीची लढत होणार असल्याचे चिन्ह निवडणुकीत दिसून येत होते. त्याचबरोबर बाळाराम पाटील यांनी निकालाच्या दिवशी मी 20,000 मते मिळवून निवडून येईन असा विश्वास व्यक्त केला होता. मात्र भाजपचे उमेदवार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी बाळाराम पाटील यांचा पहिल्याच फेरीत पराभव केला. तब्बल 35 वर्षानंतर कोकण शिक्षक मतदारसंघात पहिल्याच फेरीत निवडून येण्याचा इतिहास ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी रचला आहे. आपल्या उमेदवाराचा 10,000 फरकाने केलेला पराभव शेतकरी कामगार पक्षासह महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत कार्यकर्त्यांच्या देखील पचनी पडला नाही. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार टीव्ही न्यूज सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.